हॅलो स्टुडंट्स, लेट अस स्टार्ट लेसन नंबर 38 द मॅजिक केटल. केटल म्हणजे आपल्याला इथं दिसते तशी किटली आपण म्हणतो त्याला. अ टनुकी इज अ स्मॉल फरी डॉग लाईक ॲनिमल फाउंड इन जपान. देर आर मेनी इमॅजिनरी स्टोरीज अबाउट दिस प्लेफुल लिटल ॲनिमल. It is believed in the stories that a tanuki can take the shape of anything or any animal. Here is a story about a tanuki and a peddler called Jimu. तर या स्टोरीमध्ये आपण टनुकी, तर टनुकी म्हणजे कोण, तर डॉग लाईक म्हणजे साधारण कुत्र्यासारखा एक प्राणी आहे आणि तो कुठे असतो, जपानमध्ये. आणि स्मॉल फरी म्हणजे कसा मऊ, एकदम लोकरीसारखा त्याचा अंगावरती तो फर कोट आहे, तो एकदम मऊ आहे आणि तो कशासारखा आहे, डॉगसारखा आहे. आणि त्याच्याबद्दलच्या खूप साऱ्या स्टोरीज आहेत, त्या खऱ्या नाही आहेत, तर कशा आहेत, इमॅजिनरी म्हणजे काल्पनिक स्टोरीज आहेत. आणि जपानमध्ये असं म्हणतात की तो टनुकी जो आहे तो कशाचाही शेप घेऊ शकतो, म्हणजे एखाद्या वस्तूचा किंवा दुसऱ्या प्राण्याचा पण शेप तो घेऊ शकतो. मग आता इथं आपण या टनुकीनं कुठला शेप घेतला आहे, तो कुणाकुणाला भेटला हे बघणार आहे. तर तो आहे जिमू, आणि तो जिमू कोण आहे, पेडलर. म्हणजे काय, अ पर्सन हू सेल्स थिंग्स फ्रॉम डोअर टू डोअर, म्हणजे की आपण म्हणतो की हातगाड्यावर काही वस्तू घेऊन येतात लोक, किंवा डोअर टू डोअर म्हणजे रोडनं ते फिरत असतात की आमच्याकडून हे घ्या, आमच्याकडून ते घ्या, असा त्यांचा माल ते विकत असतात, म्हणजे पेडलर. नाव लेट अस स्टार्ट द स्टोरी. Once in the country of Japan, there lived an old man. He lived in a beautiful house high up in the mountains. He was proud of his house with its white straw mats and pretty paper walls. In warm weather, he slid back the walls to let the smell of the trees and the flowers come in. तर आता आपण अजून एका ओल्ड मॅन विषयी इथं बघितलेलं आहे की तो कुठे राहत होता, हाय अप इन द माउंटन्स, म्हणजे पर्वतांवरती तो राहत होता. आणि त्याचं घर कसं होतं, सिमेंटचं होतं का, तर नाही. कसं होतं, व्हाईट स्ट्रॉ, म्हणजे आपण त्याला म्हणतो की वाळलेला पेंढा. तुम्ही ते पेंढ्याची घरं बघितली असतील, आता पर्वतावर आहे तर ते तशाच टाईपचं घर होतं की तिथं त्याच्या ज्या भिंती होत्या त्या पण कशा होत्या, पेपर्ड वॉल्स, म्हणजे त्याला आपण म्हणतो की सिमेंटनं प्लास्टर केलं आहे तशा काही वॉल्स त्या नव्हत्या. आणि म्हणून तो काय करू शकत होता, तर स्लीड बॅक द वॉल्स, म्हणजे वॉल वाकवू शकत होता. कारण आपण पेंढा म्हटलेला आहे म्हणजे वाळलेलं गवत, तर तो ते वाकवू शकत होता भिंती. आणि काय कशासाठी वाकवत होता तो, तर टू लेट द स्मेल ऑफ ट्रीज, म्हणजे छान झाडांचा फुलांचा वास त्या घरात यावा म्हणून ते तो करू शकत होता. One day he was standing looking at the mountain opposite when he heard a kind of rumbling noise in the room behind him. He turned around and saw a rusty old iron kettle in a corner. How the kettle got there, the old man did not know, but he picked it up and looked it over carefully. आणि एकदा तो असंच, आता तो त्या पर्वतांवरती राहत होता, तर तिथे तो बघत बसलाय बाहेर, आणि अचानक त्याला रंबलिंग नॉईज म्हणजे असा गोंधळ आवाज कसला तरी आलेला आहे. आणि जेव्हा त्यानं आजूबाजूला बघितलेलं आहे तेव्हा त्याला काय दिसलेलं आहे, अ रस्टी ओल्ड आयर्न केटल, एक किटली दिसलेली आहे. आणि ती कशी होती, रस्टी, आणि ओल्ड आयर्न म्हणजे लोखंडाची होती. आणि तुम्ही बघितलं असेल तर लोखंड आपण त्याला रस्टी होतं, म्हणजे ते गंजतं, थोडेसे लाल स्पॉट, लाल पावडर त्याच्यावर तयार होते, तर तशी ती किटली होती. आणि त्या माणसाला काय, त्या ओल्ड मॅनला समजेना की ही किटली कुठून आलेली आहे. आणि आता त्यानं ती पिक्ड इट अप, म्हणजे ती घेतलेली आहे हातात, आणि आता तो बघतोय. दॅट इज अ पीस ऑफ लक, ही सेड स्माइलिंग टू हिमसेल्फ. माय ओल्ड केटल वॉज गेटिंग वॉर्न आउट अँड धिस लुक्स लाईक अ गुड केटल. मग तो म्हणतो, अरे वा, हे तर माझ्यासाठी एक लक सारखंच आलेलं आहे, माझ्यासाठी काहीतरी हे म्हणजे तो असं म्हणतो की ही किटली मिळाली म्हणजे हे माझं नशीबच आहे. आणि तो म्हणतो की आता जाऊ दे, नाहीतरी माझी जुनी किटली खूप खराब झाली होती, तर ही त्याच्यापेक्षा चांगली आहे. He filled the new kettle with water and put it on the fire. As soon as the water in the kettle began to get warm, a strange thing happened. The man thought he must be dreaming. The handle of the kettle slowly changed its shape and became a head. The spout grew into a tail. Out of the body of the kettle sprang 4 paws. In a few minutes, the man was watching not a kettle but a टनुकी. आणि आता इथं बघा काय घडलेलं आहे की
त्या किटलीमध्ये तो जेव्हा पाणी भरलेलं आहे त्यानं आणि तो पुट इट ऑन द फायर, म्हणजे ते गरम करण्यासाठी जेव्हा त्यानं ठेवलेलं आहे आणि ते पाणी गरम व्हायला लागले, पण अचानक काय झालेलं आहे, स्ट्रेंज थिंग, एक विचित्र घटना घडलेली आहे आणि त्याला असं ती घटना बघून वाटतं की तो काय स्वप्न बघतोय का, ड्रीमिंग करतोय का. तर काय होती ती घटना की आपण ह्या पिक्चरमध्ये बघितलं तर तो जो हँडल आहे किटलीचा तर तो चेंज होतोय आणि त्याचं काय तयार झालेलं आहे, हेड, आणि नंतर तो स्पाउट आहे म्हणजे जिथून आपण ओततो ते लिक्विड त्या केटलमधलं, तर ते काय झालेलं आहे, टेल, म्हणजे त्याची शेपटी झालेली आहे. आणि त्याची जी बॉडी आहे तर त्याच्यातून काय झालेलं आहे, स्प्रँग 4 पॉज, म्हणजे ते पंजे. आता इथं आपण खाली परत पिक्चर बघितलं तर ते 4 काय आहेत त्याचे, पॉज म्हणजे पाय आहेत त्याचे. आणि थोड्याच वेळात ती अख्खी किटली जाऊन काय झालेलं आहे, तिथं एक ॲनिमल तयार झालेला आहे आणि तो कोण आहे, टनुकी. The tanuki jumped off the fire and bounded about the room like a kitten. It ran up the pretty paper walls and even across the ceiling. The old man could not catch it. He called his neighbor for help. Somehow they caught the tanuki and shut it in a wooden chest. Running after the tanuki had made them both very tired. They sat down on the mat to rest. आणि आता तो टनुकी जेव्हा झालेला आहे, तिथं आलेला आहे, तर त्यानं काय करायला सुरुवात केलेली आहे की जम्प ऑफ द फायर. आता तो त्याला जिथं त्या शेगडीवर गरम करायला ठेवलेलं असतं तिथून त्यानं उडी मारलेली आहे. आणि बाउंडेड म्हणजे त्यानं मांजर जसं इकडून तिकडून उड्या मारतं तसं त्या अख्ख्या रूममध्ये उड्या मारायला सुरुवात केलेली आहे. सिलिंग म्हणजे आपण त्याला म्हणतो की वरती जरी आपल्या छत असलं तरी आपण एक सेपरेट खाली सिलिंग करतो की नाही, तर तिथपर्यंत ते उड्या मारतंय. आणि ह्या ओल्ड मॅनला त्याला काही पकडता येत नाही, म्हणून त्याला पकडण्यासाठी त्यानं त्याच्या नेबरला, शेजाऱ्याला बोलवलेलं आहे. आणि दोघांनी कसं तरी मिळून त्याला, त्या टनुकीला पकडलेलं आहे आणि कुठं ठेवलेलं आहे, बंद करून वुडन चेस्ट, म्हणजे मोठ्या एका आपण म्हणतो की मोठी ट्रंक, मोठी पेटी, तर त्याच्यात ठेवलेलं आहे. आणि आता ह्या दोघांना खूप कंटाळा आलेला आहे त्या टनुकीच्या मागे पळून, म्हणून आता ते रेस्ट घ्यायला बसलेले आहेत. आता पुढं काय होतं आपण पेज नंबर 86 वर बघूयात. What shall I do with this naughty animal? I don't want to keep it in the house, said the old man. आणि आता या पिक्चरमध्ये आपल्याला बघा दिसतोय ओल्ड मॅन, तो काय म्हणतोय की हा नॉटी ॲनिमल, हा खोडकर ॲनिमल मला अजिबात नकोय, काय करू मी याचं. Why don't you sell it off to Jimu, the peddler, the neighbor suggested. मग त्याचा जो शेजारी होता तो काय म्हटलेला आहे की मग तू तो जिमू जो आहे, पेडलर आहे, त्याला का नाही विकून टाकत. That's a good idea, said the old man. आणि त्या ओल्ड मॅनला आवडलेली आहे ती आयडिया. So they sent for Jimu. When he came, the old man went to the chest and lifted the lid very, very carefully. But there was no tanuki inside, only the old rusty kettle the old man had found. He did now want to keep the kettle. He gave it away to Jimu without taking any money for it. आणि आता जिमू त्यांच्याकडे आलेला आहे. जिमूला बोलवल्यावर तो त्यांच्या त्या टनुकीला, त्या केटलला घ्यायला आलेला आहे. आणि आता मग त्या ओल्ड मॅननं त्याला कुठं ठेवलेलं असतं, मोठ्या पेटीत. तर ती पेटी त्यानं खूप हळूच केअरफुली उघडलेली आहे. आणि मग तरी त्याच्यात टानुकी असतो का, तर कोण असतं, केटल असते. आणि ती केटल त्यानं आता त्या जिमूला देऊन टाकलेली आहे. Jimu put the kettle in his cloth bag and started off home. He felt that his bag was getting heavier and heavier on the way, but he did not put it down. On reaching home, Jimu put the bag away carefully in a corner. आणि तिथं आपल्याला एक पिक्चर दिसते खाली, तर तो कोण आहे, जिमू. तर त्याने त्याच्या क्लोथ बॅग म्हणजे एका कापडी पिशवीत त्या केटलला ठेवलेला आहे. पण तो जेव्हा त्याच्या घरी जातोय तर त्याला असं वाटतंय की आपली बॅग आता खूप हळूहळू जड होत चाललेली आहे. पण घरी तो कुठेही ठेवत नाहीये जड होते म्हणून, तर तो घरी आल्यानंतर एका कॉर्नरमध्ये फक्त त्याला बॅग त्याला ती ठेवून दिलेली आहे. At night when Jimu was fast asleep, he heard a sudden noise and woke up. He could not see anything, but he thought he heard some noises in the corner. When he lit the lamp, he saw that the kettle had turned into a tanuki once again. It was running around chasing its own tail. It ran here and there and jumped and turned somersaults. Jimu sat
watching the tanuki for a long time. Then he fell asleep. आणि आता त्यानं घरी आणलेली आहे जिमूनं ती केटल. तर रात्री काय झालेलं आहे, जिमू जेव्हा फास्ट असलीप म्हणजे खूप गाढ झोपलेला होता तेव्हा अचानक त्याला जाग आलेली आहे. कशामुळे? सडन नॉईज, आवाज आलेला आहे त्याला आणि तो उठून बसलेला आहे. आणि तो आवाज कुठून येत असतो? इन द कॉर्नर, एका कोपऱ्यातून आवाज येत असतो. म्हणून त्यानं काय केलेलं आहे, लॅम्प लावलेला आहे, दिवा लावलेला आहे. आणि त्यानं त्या दिव्याच्या उजेडात काय बघितलेलं आहे की त्या केटलमधून कोण आलेला आहे किंवा त्या केटलची काय तयार झालेलं आहे, ॲनिमल, टनुकी तयार झालेला आहे. आणि ते टनुकी काय करतोय, पळतोय. आणि मांजर जसं आपल्या शेपटीबरोबर खेळतं तसं तो टनुकी त्याच्या शेपटीबरोबर खेळतोय, त्या शेपटीला पकडायचा प्रयत्न करतोय. आणि काय करतोय, उड्या मारतोय आणि टर्न समरसॉल्ट्स म्हणजे त्या कोलांटी उडी सुद्धा मारतोय. हे सगळं तो जो टनुकी करतोय तो खूप वेळ बघत बसला आणि नंतर परत एकदा झोपलेला आहे. When he got up in the morning, he saw that the tanuki had not run away. The old kettle was still there lying in a corner. He picked it up lovingly. आणि तो जेव्हा परत जिमू उठलेला आहे सकाळी तर तिथं टनुकी नसतो, तर कोण असतं, फक्त ती केटल असते. आणि आता त्या केटलला त्यानं खूप लविंगली म्हणजे प्रेमानं उचलून घेतलेलं आहे. त्या ओल्ड मॅन सारखं त्यानं केलेलं नाहीये. नाउ लेट अस सी व्हॉट हॅपन्स ऑन पेज नंबर 87. डू यू विश टू स्टे विथ मी टनुकी, ही आस्क्ड. आणि त्यानं त्या टनुकीला काय विचारलं की तुला माझ्याबरोबर राहायचं आहे का? To his surprise, the tanuki answered in a human voice, I will stay with you and make you very rich. You can show me around. People will give a lot of money to see a kettle turn into a tanuki and dance. मग त्या जिमूला सरप्राईज वाटलेला आहे का, तर ती केटल ह्युमन व्हॉइसमध्ये, तो टनुकी माणसाच्या आवाजात काय म्हटलेलं आहे की हो मी तुझ्याबरोबर राहणार आहे आणि तू माझ्यामुळे खूप श्रीमंत होशील. तर कसा की तू माझे शोज करू शकतोस. आणि त्या शोजमध्ये काय वाटेल लोकांना की अरे वा, एका केटलमधून प्राणी बाहेर होतोय किंवा केटलचा प्राणी होतोय की जो डान्स करतो, हे लोकांना बघायला आवडेल आणि लोक तुला पैसे देतील म्हणजे तू श्रीमंत होशील. So that is what they did. Jimu set up a booth with a platform. He put the kettle on the platform. At his command, the kettle turned into a tanuki. At Jimu's commands, the little furry animal would then walk, run, jump, leap, turn somersaults or dance. People loved to see the kettle change into a playful little animal that could do all this. They paid Jimu well to see the show. Big crowds of people came to watch the show, and the dear little tanuki never disappointed them. Merrily it danced many dances. The shadow dance, the fan dance, the umbrella dance. It never tired of dancing. आता त्यानं नक्की कसा शो केला आहे, लोक कसे पैसे देतात, हे आपण या इथं बघायचं आहे. तर ते जिमूनं तो शो कुठे बसवलेला आहे किंवा आपल्यासारखं थिएटर आहे का तिथे, तर नाही. तर त्या जिमूनं काय केलेलं आहे, सेटअप अ बूथ म्हणजे एक तंबूसारखं, स्मॉल टेंट ऑर बिल्डिंग इन अ मार्केट, की जसं काही काही बाजारांमध्ये असे शोज असतात, माकडांचे असतील किंवा अस्वलांचे असतील, तर ते तात्पुरतं तंबूसारखं असं काहीतरी बांधून तिथं ते शोज असतात. तसं त्या जिमूनं केलेलं आहे. आणि जेव्हा जिमू त्या केटलला सांगायचा, कमांड द्यायचा, तर तो फरी ॲनिमल टनुकी काय काय करायचा, वॉक, रन, जम्प, लीप. लीप म्हणजे काय, झेप घेणे. आणि चालणे, पळणे, उड्या मारणे, कोलांटी उडी मारणे आणि डान्स, असे खूप सारे प्रकार करायचा. आणि लोकांना हे खूप आवडायचं. आणि त्याच्यामुळे बिग क्राऊड्स म्हणजे खूप गर्दी व्हायची त्या शोला आणि त्याच्यामुळे ते खूप पैसे त्या जिमूला मिळायचे. आणि खूप लोक येतात किंवा खूप लोक काही त्याला सांगतात, म्हणजे हा जिमू त्याला त्या लोकांसमोर खूप काही करायला सांगतोय, तरी पण टनुकी कधीही कंटाळायचा नाही. डिसअपॉइंट म्हणजे कुणालाही निराश करायचा नाही. तो खूप वेळा खूप वेगवेगळे डान्स करायचा. म्हणजे कुठला, शॅडो डान्स, इथं आपल्याला खाली दिलंय बघा पिक्चर, तर शॅडो डान्स असेल, फॅन डान्स असेल किंवा अम्ब्रेला डान्स असेल, की अम्ब्रेला घेऊन डान्स करायचा, फॅन घेऊन डान्स करायचा. तर असंच तो सारं न थकता न कंटाळता करत होता. Soon Jimu had collected lots and lots of money. He had become a very rich man. He said to the tanuki,
Dear Tanuki, you have made me very rich. We can both live in comfort now. We can stop the shows if you like. आणि आता अशा प्रकारे जिमूनं खूप पैसा गोळा केलेला आहे. म्हणजेच काय, त्याला या शोमधून खूप पैसे मिळालेले आहेत आणि आता तो खूप श्रीमंत झालेला आहे. म्हणून तो टनुकीला काय म्हणतोय की आता टनुकी मी खूप श्रीमंत झालेलो आहे आणि आता आपण या पैशामध्ये कम्फर्ट म्हणजे आरामात राहू शकतो. तर आपण आता हे शोज जे आहेत आपण जे करतोय ते आता थांबूयात. So they decided to stop the shows. But Jimmu did not forget the old man who had given him the magic kettle. He gave some of the money to the old man. All of them lived long and happy lives. Jimmu, the old man, are no more, but you may still come across the magic kettle lying in a corner somewhere in Japan. आणि आता अशा रीतीने दोघांनी ठरवले की शोज करायचे नाहीयेत. पण जो हा जिमू आहे त्याला ज्या ओल्ड मॅननं केटल दिली होती तर त्याला पण त्या जिमूनं पैसे दिलेले आहेत थोडेसे. आणि अशा रीतीने आता ते सगळे खूप छान आणि हॅप्पी लाईफ जगले मग त्याच्यानंतर ते. तर आता जिमू किंवा तो ओल्ड मॅन कुणीसुद्धा तिथं नाही आहे जपानमध्ये. तरी पण आपल्याला काय मिळू शकतं, काय बघायला मिळू शकतं, तर मॅजिक केटल. ती मॅजिक केटल कुठेतरी आपल्याला बघायला मिळू शकते लाईंग इन अ कॉर्नर, एखाद्या कोपऱ्यात जपानमध्ये. In this way we have seen the lesson. Now let us see its exercise. A. Why was the old man proud of his house? Describe his house. तर आपण पहिल्या पॅरेग्राफमध्ये बघितलं होतं की त्या ओल्ड मॅनचं घर कसं होतं आणि प्राऊड म्हणजे त्याला त्या घराचा अभिमान होता, ते घर आवडत होतं. तर का आवडत होतं ते किंवा ते घर कसं होतं हे लिहायचं आहे. B. What did the old man find in his house one day? आणि त्या ओल्ड मॅनला एके दिवशी काय सापडलंय घरामध्ये. सी. व्हाय डीड ही डिसाईड टू कीप द ओल्ड केटल? आणि त्या ओल्ड मॅननं ती केटल त्याच्याबरोबरच ठेवायची, वापरायची असं का ठरवलेलं आहे. डी. व्हॉट हॅपन टू द केटल व्हेन इट वॉज पुट ऑन द फायर? की जेव्हा त्या केटलला फायरवरती म्हणजे त्या शेगडीवरती आगीच्या ठेवलेलं आहे तेव्हा काय झालेलं आहे. ई. व्हॉट डीड द टनुकी टेल जिमू? त्या टनुकीने जिमूला काय सांगितलेलं आहे. एफ. व्हाय डीड जिमू डिसाईड टू स्टॉप द शोज? आणि जिमूनं ते शोज थांबवायचा न करण्याचा निर्णय का घेतलेला आहे. क्वेश्चन 2. डिस्क्राईब द टनुकी शो इन युअर ओन वर्ड्स. तर हा जो टनुकी शो आहे आपल्याला या मागे आपण पॅसेजमध्ये बघितलेलंच आहे, पण आता तो तुमच्या शब्दात तुम्हाला किती समजलाय, कसा समजला हे लिहायचं आहे. क्वेश्चन 3. व्हॉट रिझन्स कॅन यू थिंक ऑफ फॉर द फॉलोइंग? आता व्हॉट रिझन्स म्हणजे इथं आपल्याला रिझन्स म्हणजे कारणं द्यायची. तर कशाची. फर्स्ट, द केटल टर्न इन टू अ टनुकी व्हेन इट वॉज पुट ऑन द फायर. की जेव्हा त्या टनुकीला त्या केटलला आपण म्हणजे तिथं त्या फायरवर त्या शेगडीवर ठेवलं होतं तेव्हा का झाला बरं त्याचा टनुकी त्या शेगडीवर ठेवल्यानंतर. तर दुसरं आहे द टनुकी डिसाइडेड टू स्टे विथ जिमू. त्या टनुकीनं का ठरवलं की जिमू बरोबर राहायचं आहे. तर पहिल्यांदा आन्सरमध्ये असं आहे की त्या कदाचित त्या शेगडीवर ठेवल्यामुळे त्या टनुकीला गरम झालं असेल. ते पाणी जसं गरम होतं तसं त्याला गरम झालं आणि म्हणून त्यानं उडी मारली. आणि सेकंडला रिझन असू शकतं की जिमूनं त्याला खूप छान ट्रीटमेंट म्हणजे खूप छान वागणूक दिलेली आहे. तो त्याची छान बोलला आहे. त्या ओल्ड मॅनसारखं त्यानं त्याला बंद नाही करून ठेवलेलं. तर ही रिझन्स तिथं असू शकतात. क्वेश्चन 4. फाइंड द स्मॉलर वर्ड्स हिडन इन द फॉलोइंग वर्ड्स. आता इथं आपल्याला हिडन वर्ड्स म्हणजे हे जे वर्ड्स दिलेत त्याच्यामध्ये लपलेले थोडक्यात म्हणजे आपण त्यातले स्मॉलर वर्ड्स शोधून काढायचे आहेत. तर पहिला आहे केअरफुली. तर त्यातले वर्ड्स होऊ शकतात केअरफुल आणि आर, लविंगली, फरी, प्लेफुल आणि समवेअर. In this way we have finished the last lesson of our book. Thank you.